बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मतदानाला सुरुवात झाली आहे. गेले अनेक दिवस जी मेहनत घेत आहे त्याचं फळ कुठेतरी मिळणार आहे. काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने? सर्वांची अत्यंत जी सर्वांनी एकत्र येऊन जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं एक उत्स्फूर्त असं प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने आज एक उत्स्फूर्त असं मतदान आपल्याला इथे प्रत्येक बूथवरती बघायला मिळतं आहे. निश्चित काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल येत्या 2 दिवसात निकाल आहे? नक्की सर्वांनी खांद्याला खांदा लावून काम केल्यामुळे नक्कीच यश हे आपलं असेल. निश्चित सर, तुम्ही पण आलाय. खरं तर सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष असला तरी या गावाशी तुमची पण नाळ जोडलेली आहे. काय सांगा? कसं माहिती, या गावातला प्रत्येक नागरिक, या प्रत्येक गावातला प्रत्येक कार्यक्रम असू दे, आम्ही या ठिकाणी असतो आणि गावात नाळ ही प्रत्येक माणसाची ऑब्वियसली बट नॅचरल असलीच पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की पर्यायाने भारतीय जनता पक्ष मोठा होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. निश्चितच आपल्याला 2 दिवसात त्याचं फळ आलेलं दिसेल. तुमचे मित्र संदीप गावडे या ठिकाणावरनं मैदानात आहेत. सगळ्यांचं लक्ष तावडे जिल्हा परिषद मतदारसंघावर आहे. त्याबद्दल काय सांगा? कसं आहे की जी व्यक्ती चांगल्या प्रकारे हायली एज्युकेटेड आहे, जी व्यक्ती तळागाळात जाऊन तळमळीने काम करतं, तिथे हाय व्होल्टेज ड्रामा हा बट नॅचरल ऑब्वियसली होतोच. परंतु मी आता या मतदारसंघात गेली 15 दिवस फिरतो. त्यांनी ज्या प्रामाणिकपणे इथे ज्या तळमळीने आणि प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने काम केलं आहे, निश्चितच त्याचं फळ आम्हाला या 2 दिवसात पुढे 9 तारखेला निश्चितच दिसेल. यात कोणतीही शंका नाही.